नमस्कार. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. काल आपण शैलपुत्री या देवीची उपासना पाहिली. ही देवी म्हणजे हिमालयाची कन्या. तिला शुभ्र वस्त्राची, शुभ्र फुलांची अतिशय आवड. आज ब्रह्मचारिणी, द्वितीय ब्रह्मचारिणी. आज ब्रह्मचारिणी या देवीची आपण उपासना करणार. अतिरौद्रती रौद्राये नतास्तस्ये नमो नमः. नमो जगत्प्रतिष्ठाये दैवे कृत्ये नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता. नमस्तस्ये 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु चैतन्यत्याभिधीयते. नमस्तस्ये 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 नमो नमः. ब्रह्मचारिणी ही देवी हाती कमंडल, जपमाळा अशी तपाचरण करणारी ही योगिनी. ब्रह्मचारिणी हिला पांढरं फूल अतिशय आवडतं. बिंदू आणि त्याच्या भोवती वर्तुळ अशी या देवीची रांगोळी आहे. दही साखर हा देवीसाठी नैवेद्य आहे. आजचा रंग आहे पांढरा. अशी ही ब्रह्मचारिणी देवी, तिची आपण उपासना करू.